हार्ट से जुड़ी किसी भी समस्या के लिए आएं मुग्धा ईईसीबी एंड हार्ट केयर सेंटर, जहां होता है 70% से 100% हार्ट ब्लॉकेजेस ट्रीटमेंट विदाउट सर्जरी, नो साइड इफेक्ट, विद एडवांस्ड साउंडलेस पीएसके मशीन। मुग्धा ईईसीपी एंड हार्ट केयर सेंटर, बिहाइंड माउंट कामल स्कूल, अजनी स्क्वायर, नागपुर। पुलिस ने उसे टोली के मुखिया सहित 18 सदस्यों को आरोपी बनाया है। इनमें टोली का सूत्रधार प्रवीण मोरेश्वर सहारी गोदनी मानकापुर निवासी, इमाम खान अब्दुल रहीम स्वान बेलतरोड़ी निवासी, पवन कुमार कालका प्रसाद जंकेला मनीष नगर निवासी, नारायण वर्मा सिवनी मध्य प्रदेश निवासी, प्रतिभा विलास मेश्राम उमरेड निवासी, विजय उइके कौशल संजय हिवंश परसोड़ी निवासी, अथर्व श्रीकृष्ण भाग्यवंत गोपाल नगर निवासी, भूपेश गौड़ूजी शिंदे शंकरपुर निवासी, साहिल बिलाल बेग भामटी निवासी, कार्तिक उर्फ रजत शिवराम दोनारी मेहंदीबाग निवासी, सिद्धार्थ वासुदेव चौहान जरीपटका निवासी, मोहम्मद रियाज और बबलू अब्दुल रऊफ मोमिनपुरा निवासी, नासिर हसन खान स्वागत नगर निवासी, इमरान अख्तर अली यशोधरा नगर निवासी, रुपेश अरुण वारजुरकर अजनी निवासी, मोहित महमूद अली कोराडी मार्ग निवासी तथा इरशाद अहमद निसार अहमद मोमिनपुरा निवासी है। अजनी निवासी निशा राजकुमार जाजू का नारा भी प्लॉट था। आरोपियों ने इस प्लॉट के फर्जी दस्तावेज बनाए। निशा जाजू की जगह डमी महिला को पेश करके प्लॉट अपने ही साथी को 5 लाख में बेच डाला। आयकर रिटर्न अदा करने के दौरान इसका पता चला है। दुयम उप निबंधक कार्यालय में पूछताछ करने पर प्लॉट की बिक्री की पुष्टि हुई। निशा जाजू ने सदर थाने में शिकायत दर्ज कराई। जांच में प्रवीण सहारे द्वारा साथियों की मदद से ठगी को अंजाम दिए जाने का सामने आया है। सहारे द्वारा साथियों की मदद से पहले भी कई जमीन हथियाए जाने का पता चला है। जोन 2 के डीसीपी राहुल मध्य से प्रकरण की जांच के लिए विशेष टीम गठित की है। पुलिस ने सहारे और उसके साथियों के घर तथा कार्यालय पर दबिश दी। वहां से पुलिस को एनआरटी की कई फाइल तथा दुयम उप निबंधक कार्यालय के मूल दस्तावेज मिले हैं। पुलिस ने धोखाधड़ी का मामला दर्ज कर जांच आरंभ की है। सहारे और उसके साथियों की गिरफ्तारी के बाद कई तथ्य सामने आए। इसके आधार पर पुलिस ने मकोका की कार्रवाई की है। ये टोली शहर में घूमकर खुले प्लॉट की खोज करती है और जमीन के दस्तावेज हासिल करते हैं। पुलिस स्टेशन सदर ये अपराध नंबर 706/23 कलम 420, 468, 471 भारतीय दंडविधान संहिता दाखल झाला होता। आणि तपासा दरम्यान अनेक पैलू आणि अनेक आरोपी निष्पन्न झालेले आहे। मग या तपासा दरम्यान असं आढळलं की ज्या फिर्यादी होत्या निशा जाजू यांचा एक भूखंड होता, तर निशा जाजूच्या नावाचं बनावट आधार कार्ड, बनावट पॅन कार्ड, बनावट पासबुक तयार करून त्यांना उभं करण्यात आलं आणि त्याची खरेदी करून घेण्यात आली। तसंच ते पैसे परत ज्याने खरेदी केली त्याच्याच बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर झालेले होते। या तपासादरम्यान अतिशय मेहनत घेऊन आमच्या टीमने त्याच्यामध्ये आतापर्यंत 18 आरोपी निष्पन्न केलेले आहे। आणि तपासादरम्यान आढळले की यांच्यावर बरेच असे 420, 468 आणि 471 भूखंड बद्दल बनावट कागदपत्र तयार करणे, बनावट खरेदी तयार करणे याबद्दलचं निष्पन्न झालं। तसंच याच्यामध्ये एक NIT चा आरोपी आणि एक रजिस्टर्ड ऑफिसमधला एक कंत्राटी कामगार आणि NIT चा कंत्राटी कामगार यांना पण आपण त्यातमध्ये तपासामध्ये घेतलेलं आहे। आणि तपासादरम्यान असं आढळलं की बस सदरचं हे पिकन्युरी गेनसाठी त्यांनी केलेलं आहे आणि हे संघटित टोळी होती आणि या संघटित टोळीने अनेक लोकांना फसवलेलं आहे। त्यावरून माननीय पोलीस आयुक्त सिंगल सर, जॉईंट CP मॅडम, ॲडिशनल CP सर, रिजन सर, DCP मध्य सर आणि SCP भविष्कर यांच्या मार्गदर्शनाखाली मकोका लावण्यात आलेला आहे। आणि आता मकोकाचा तपास पुढील तपास श्रीमती भविष्कर मॅडम करणार आहेत। त्यामध्ये यातील जे आरोपी आहेत त्यांनी असे अनेक प्रकार अनेक गरिबांचे प्लॉट्स बनावट कागदपत्र तयार करून खरेदी केलेले आहे। त्यामध्ये विविध पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हे दाखल आहे आणि याच्यामध्ये पिकन्युरी गेन असल्यामुळे हा मकोका लावण्यात आलेला आहे। बरोबर आहे, याच्यामध्ये बरेचसे प्रकरण आता प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया यांच्या माध्यमातून आल्यानंतर या टोळीचा मोठा फर्दाफाश झालेला आहे। आता त्यामुळे बरेच प्रकरण उघडकीस येऊ शकतात आणि ज्या लोकांची फसवणूक झाली आहे ते लोकसुद्धा संबंधित पोलिसांना जाऊन तक्रार देतील। नाही, याच्यामध्ये जे तपासामध्ये आता इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आजपासून इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर ह्या श्रीमती भविष्कर मॅडम झालेल्या आहे, त्याबद्दल भाष्य करणं उचित होणार नाही।
परंतु सध्या तरी तपासामध्ये एक NIT चा कंत्राटी कर्मचारी आणि रजिस्टर ऑफिसमधला एक NIT कर्मचारी अटक केलेला होता. कॅमेरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ अभिषेक पानसी की रिपोर्ट.